नमस्कार, मी नितीन. आपण पाहत आहात वायझर इंडिया टीव्ही आणि आता पाहूया आजची महत्त्वाची बातमी. अंथरुणावर खिळून असणाऱ्या रुग्णांच्या सेवेसाठी कराडजवळील आकाशनगर येथे अरिहंत केअर टेकिंग सेंटर सुरू. इंदू चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून डॉक्टर अनिल पाटील व डॉक्टर सौ सोनाली पाटील यांनी सुरू केलेल्या अनोख्या सेवेचा रुग्णांना होणार फायदा. आज धकाधकीचे जीवन प्रत्येकजण जगत आहे. वाढत्या महागाईला तोंड देण्यासाठी घरातील प्रत्येकालाच काही ना काही नोकरी उद्योगधंदा करावा लागत आहे. अशातच कुटुंबातील एखाद्याला एखादा आजार किंवा अपघात झाला की सामान्य माणसाचा अगदी पेशंट होऊन जातो. पेशंट रुग्ण म्हटलं की सगळं घरदार अगदी हवालदिल होतं. आर्थिकदृष्ट्या तर आहेच, परंतु मानसिक ताणतणाव देखील प्रचंड वाढतो. त्यात हॉस्पिटलमधून पेशंट जर आपल्या पायाने चालत आला तर ठीक, नाहीतर मग नातेवाईकांना शारीरिक कष्ट देखील सोसावे लागतात. पेशंटला आंघोळ घालणे, जेवायला घालणे आणि पेशंट जर बेड रेस्टवर असेलच तर मात्र आंघोळ घालण्यापासून ते अगदी मलमूत्र विसर्जनासाठी देखील पेशंटला नातेवाईकांवर अवलंबून राहावं लागतं. अशावेळी नातेवाईक नोकरदार किंवा व्यावसायिक असेल तर आपण कामावर जावे की अंथरुणावर असलेल्या पेशंटजवळ थांबावे या द्विधेत नातेवाईक असतात. कामावर गेल्याशिवाय घरी पैसा मिळू शकत नाही आणि पैसाच नसेल तर दैनंदिन गरजांसोबत पेशंटच्या औषधोपचाराचा खर्च कसा भागवायचा हा मोठा प्रश्न सर्वांना पडतोच. शिवाय दीर्घकालीन अंथरुणावर पडून राहणाऱ्या रुग्णांचं कसं होणार, कोण त्यांची सेवा शुश्रूषा करणार, हेही प्रश्न भेडसावत असतात. हॉस्पिटलमधील उपचार संपल्यामुळं हॉस्पिटलमध्येही ठेवता येत नाही किंवा ठेवायचंच म्हटलं तरी तो खर्च खूप मोठा असतो. मग त्या रुग्णांनी करावं तरी काय, अशा नानाविध प्रश्नांचं उत्तर फक्त एकच आहे, ते म्हणजे कराडजवळील आकाशनगर येथे इंदू चॅरिटेबल ट्रस्ट संचलित डॉक्टर अनिल व डॉक्टर सौ सोनाली पाटील यांनी नव्यानं सुरू केलेले अरिहंत केअर टेकिंग सेंटर. होय, अरिहंत केअर टेकिंग सेंटर अशाच अंथरुणाला खिळून असलेल्या रुग्णांची योग्य सेवा शुश्रूषा करीत असून सर्वसामान्य रुग्ण ज्यांच्या सोबतीला दिवसभर घरी कोणीही थांबू शकत नाही अशा रुग्णांची देखील या सेंटरमध्ये सोय आहे. हे केअर टेकिंग सेंटर डॉक्टर जोडप्याने सुरू केलं असल्यानं येथे वैद्यकीय सेवा देखील उपलब्ध आहेत. रुग्णांचे रोजच्या रोज ड्रेसिंग म्हणजेच मलमपट्टी करणे, त्यांची सर्व प्रकारे स्वच्छता करणे, त्याचबरोबर खाऊ पिऊ घालणे इत्यादी सर्व प्रकारची सेवा डॉक्टर पाटील व त्यांचा प्रशिक्षित स्टाफ करीत असतो. तसेच घरातील सर्वच नोकरदार असतील आणि ज्यांना सकाळी 10 ते सायंकाळी 5 या वेळेत रुग्णाला सोबत करण्यासाठी कोणी नसेल अशा रुग्णांची देखील येथे सोय केली आहे. रुग्णाला दररोज सकाळी सोडून सायंकाळी घरी घेऊन जाता येते. त्याचबरोबर ज्या वृद्धांना सांभाळण्यासाठी घरी कोणी नसते अशा वृद्धांसाठी देखील इथे सर्व प्रकारची सोय आहे. मी डॉक्टर अनिल पाटील, अरिहंत केअर टेकिंग सेंटरचा ओनर. माझी मिसेस डॉक्टर सोनाली पाटील. माझी प्रॅक्टिसची आत्तापर्यंत 26 वर्ष पूर्ण झाली. मिसेसची बी 26 वर्ष पूर्ण झाली. माझ्या मिसेसचं पहिल्यापासून असं मत होतं की आपण काहीतरी वृद्ध लोकांसाठी, जे निराधार लोक आहेत त्यासाठी काहीतरी सुरू करावं, वृद्धाश्रम असं. तर आम्हाला ते आत्ता पण आमच्या परिस्थितीमुळे म्हणा किंवा जागेच्या प्रॉब्लेम आम्ही सुरू करू शकत नव्हतो. आता तेच आम्ही जे सुरू करायचा जो विचार होता तो आता आमचा सत्यात आला. त्यातनं अरिहंत केअर टेकिंग सेंटर ते आम्ही आता 1-2 महिन्यापासून सुरू केलं आहे आकाशनगरमध्ये. त्याचा पत्ता आहे दत्त मंदिर, आकाशनगर, डेबाड रोड, मलकापूर, कराड. आम्ही आता 20 ते 25 लोकांचं केअर टेकिंग सेंटर सुरू केलं आहे. केअर टेकिंग सेंटर सुरू करण्याचा उद्देश असा होता की जी वृद्ध लोक आहेत, जी निराधार लोक आहेत, ज्यांची सेवा होत नाही, म्हणजे अशी लोक आहेत की जे आजारी असतात आणि घरी अंथरुणात घेऊन असतात आणि त्यांची सेवा शुश्रूषा होऊ शकत नाही, अशा लोकांना आम्ही आमच्या सेंटरमध्ये घेतो, त्यांची सेवा शुश्रूषा करतो. नंतर त्यांचे जर नातेवाईक म्हणजे आम्ही त्यांना घेऊन जातो तर ते घेऊन जाऊ शकतात, नसं ते आमच्या इथंच राहू शकतात. अशा आम्ही 25 लोकांची इथं आमच्या इथं सेंटरमध्ये सोय केली आहे. त्यांचा दिनक्रम सकाळी 6 वाजेपासून सुरू होतो. त्यानंतर सुरुवातीला सकाळी त्यांना उठून ब्रश करणे, नंतर त्यांना प्रातविधी आवरण त्यांचा, नंतर त्यांना चहा नाश्ता होतो त्यांचा सकाळी 8-8:30. नंतर त्यांना 12:30-1 वाजता जेवण असतं. संध्याकाळी 4-4:30ला त्यांचा चहा असतो. परत संध्याकाळी 8-8:30ला त्यांना जेवण असतं. जे जेवण दिलं तर त्यांना सात्विक जेवण दिलं जातं, सर्व गोष्टी असतात त्यांना. आणि माझा हा सेंटर सुरू करण्याचा मागचा उद्देश असा की जी लोक म्हणजे ॲक्च्युली म्हणजे प्रसंगावधानानं आजारी पडले असतात, जसे पॅरालिसिसचे रुग्ण असतील म्हणा
किंवा ॲक्सिडेंटचे रुग्ण असतील किंवा कॅन्सरचे पेशंट असतील किंवा बेड रिलेटेड पेशंट असतील, ह्यांची दवाखान्यात जोपर्यंत असतात तोपर्यंत त्यांची सेवा होते. पण जेव्हा ते घरी जातात, घरी गेल्यानंतर त्यांची 4 ते 5 दिवस व्यवस्थित सेवा होते, नंतर सेवा त्यांची होऊ शकत नाही थोडीफार, किंवा त्यांच्या दुर्लक्ष केलं जातं अशा पेशंटना. अशा पेशंटना आम्ही आमच्या इथं सेंटरमध्ये घेतो. जोपर्यंत ते बरे होत नाहीत तोपर्यंत त्यांना आम्ही आमच्या सेंटरमध्ये ठेवलं जातं आणि त्यांची सेवा केली जाते. अरिहंत केअर टेकिंग सेंटरमध्ये वैद्यकीय सेवा, सर्व सुविधांनी युक्त अशी स्वतःची RCC वास्तू, 24 तास लाईट व पिण्यासाठी RO फिल्टरचे पाणी, सेंटरमधील व्यक्तींना कॉट, गादी, उशी, खुर्ची, ब्लँकेट, फॅन, कपाट तसेच गरजेनुसार एअरबेड, दिवसातून 2 वेळा चहा, 2 वेळा नाश्ता, 2 वेळचे स्वच्छ व सात्विक भोजन, आंघोळीसाठी गरम पाणी, दररोज स्वच्छ कपडे या सुविधा दिल्या जातात. तसेच अरिहंत क्लिनिकच्या माध्यमातून माफक दरात OPD सेवा व हॉस्पिटल सेवाही दिली जाते. त्याचबरोबर एका जागेवर खेळलेल्या अनाथांना, रुग्णांना संस्थेच्या माध्यमातून विशेष सहकार्यही केलं जातं. वयस्कर जे रुग्ण आहेत त्यांच्याकडे लक्ष देणं, प्रॉपर लक्ष देणं, त्यांची पूर्णपणे काळजी घेणं, घरच्यांना जरी इच्छा असली मनात तरी शक्य होत नाही. कारण कसं आहे, एक तर पेशंटचं स्वतःचं ते जो ऑक्सिजन जात असतो पेशंट, त्यामुळे तो आधीच वाट लागला असतो. आणि घरची कसं असतं की बाहेरच्या धकाधकी जेवणामुळे त्यांना त्यांच्याकडे लक्ष पण देता येत नाही. आणि त्यामुळे पेशंटची पण थोडंसं हे होतं, कुचंबना होते किंवा त्या दोघांचीही कुचंबना होते, पेशंटच्या नातेवाईकांची पण होत असते आणि इकडे हे नातेवाईकांना पण इच्छा असते पण कामामुळे तिकडे लक्ष देत नाही. अशा वेळेला जर केअर टेकर सेंटरला जर राहिली ती लोक, त्या दोघांची सोय होत्या, पेशंटची सोय होती, कारण पेशंटला एक सराउंडिंग मिळतं. अशाच प्रकारची लोक जर त्या पेशंटच्या वरती होते असतील, पेशंटचा दिनक्रम चांगला जातो, त्याला वेळ चांगला जातो आणि आपल्यासारखाच कोणतं आहे शेजारी आपल्या तर त्याच्या संकट ते शेअर केल्यानंतर तर त्याचा नियोजन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे घरच्यांनाही ताप नाही, कारण प्रॉपर केअर घेणारे लोक आहेत. आता मोबाईल वगैरे असल्यामुळे 2 सेकंदात कॉन्टॅक्ट करू शकतो, आपला पेशंट कसा आहे, यायला तो भेटायला येऊ शकतो. असं काही नाही की तुम्ही भेटायला येऊ शकत नाही, कधीही भेटू शकता पेशंटला आणि त्या पेशंटची काळजी घेऊ शकता. आणि दुसरी महत्वाची, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे काय, पेशंटला लवकर हील होण्यासाठी हे कर. आणि हील झाल्यानंतर सुद्धा पेशंटचा जो एकाकीपणा आहे, एकटेपणा आहे, जो आयुष्यात शेवटला येतो, तो त्याच्या एकटेपणाचा तो जास्त पुढे त्याला विरंगुळा लागेल आणि त्याच्या आयुष्यातली जी शेवटचे काही शेवटचे असतील दिवस तर ते आनंद सुखात जातील. त्यामुळे आयुष्यमान आणि आयुर्वेद वाढू शकते. अदरवाईज काय होतं की तुझं घरीच बसून राहिला, त्याच्यात डोक्यात ते विचार राहिले तर तो आतल्यात कुचंबना होणार, परत तो आतल्यात डिप्रेशनमध्ये जाणार वगैरे वगैरे असे होणार. आणि याचा सगळा परिणाम त्या कुटुंबावरती होणार, त्या कुटुंबातल्या सर्व सदस्यावरती होणार. घरात लहान मुलं असते त्यांच्यावरती होणार, घरातली कमवती व्यक्ती असते त्यांच्यावरती होणार आणि सगळा ट्रेस त्या कुटुंबावरती येणार. आजकाल असे ट्रेस असणारे कुटुंब भरपूर आहेत. तर त्यासाठी पुण्या, मुंबई सारख्या ठिकाणी सेंटर चालू झाले आहेत. हे सेंटर चालू करणे, मी आता ॲडमिट होण्याआधीपासून आमची संकल्पना डॉक्टरांनी माझी 6 महिन्यापूर्वी सांगितली होती. पण ही कन्सेप्ट एकदम आवडली ती मला त्यावेळेला सुद्धा. आणि आता आवडलेली संकल्पना प्रत्यक्षात आली आणि त्याचा मला फायदा झाला, हा फार मोठा आहे ना. समजा ही संकल्पना नसते का तर मी काही केलं असतं. आज माझी अवस्था अशी होती की नाही घरी कोण, तुम्ही कुठे राहणार, हॉटेलिंग परवडत नाही, बाहेरच्या ठिकाणी कुठल्या एका हॉस्पिटलमध्ये जाऊन परवडणार नाही. हॉस्पिटलची तुमची हॉस्पिटल रोज 2-2-2.5 रुपयांची भाडं होणार तिथं. त्या मानाने कम्पॅरेटिव्हली इकॉनॉमिकली हे आहे. सराउंडिंग हॉस्पिटलमधल्या हॉस्पिटलचं सराउंडिंग मिळणार, तिथं हॉस्पिटलचं सराउंडिंग नाही. इथं तुम्हाला घरच्यासारखं वातावरण मिळणार, घरच्यासारखी जेवण मिळणार, घरच्यासारखी काळजी करणारी स्टाफ वगैरे भेटणार. अंथरुणाला खिळून असलेल्या रुग्णांची मानसिकता खचलेली असते. नातेवाईकांना देखील नोकरी, उद्योग, व्यवसायामुळं रुग्णांसोबत इच्छा असून देखील थांबता येत नाही. अशावेळी रुग्णांची सेवा सुश्रुता करण्यासाठी डॉक्टर अनिल पाटील व डॉक्टर सौ सोनाली पाटील यांनी सुरू केलेले अरिहंत केअर टेकिंग सेंटर एक आधारवड ठरत आहे. आपल्या कुटुंबावर देखील काही संकट आले असेल तर आपल्या माणसाचे आजारपण विनात्रासाचे सुसह्य आणि सुखकर करण्यासाठी अरिहंत केअर टेकिंग सेंटर, दत्त मंदिरासमोर ढेबेवाडी रोड, आकाशनगर, मालकापूर, तालुका कराड येथे संपर्क साधावा. तसेच अधिक माहितीसाठी 94 23 86 44 03 किंवा 75 88 33 52 82 या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन डॉक्टर पाटील यांनी केलं आहे. YZ इंडिया टीव्हीसाठी नितीन ढापरे, कराड. ही होती आजची महत्त्वाची बातमी. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आत्ताच आपण YZ इंडिया टीव्हीला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलवर क्लिक करून आमच्या नवनवीन अपडेट मिळवा. नमस्कार.